विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागाच्या वतीनं मी शैलेंद्र बोरकर आजच्या या अमृत मिलन सोहळ्यामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो। आपल्या केंद्राच्या पद्धतीप्रमाणे या अमृत मिलन सोहळ्याची सुरुवात अर्थातच 3 ओंकार आणि प्रार्थनेनं करायची आहे। त्यासाठी मी कुलकर्णीताईंना निमंत्रित करतो। आपण सगळेजण ओंकार आणि प्रार्थनेमध्ये सहभागी व्हायचे बसलेले। ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्ति। आजचा हा अमृत मिलन सोहळा म्हटलं तर थोडासा आगळा वेगळा असा कार्यक्रम आहे। अमृत परिवार या संकल्पनेच्या आधारावरती आजचा हा कार्यक्रम संपन्न होणार आहे। तो कार्यक्रम 3 भागात संपन्न व्हायचा आहे। त्याची थोडक्यात रूपरेषा सुरुवातीलाच मी आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवतो। पहिला भाग आहे तो ज्यांच्या पुस्तकाचं आज अनावरण व्हायचं आहे ते विवेकानंद केंद्राचे जीवनवर्ती आपल्या सगळ्यांचे घट्ट सुपरिचित असलेले विश्वासजी लपालकर यांची अनौपचारिक आणि प्रगट मुलाखतीनं या सगळ्या अमृत सोहळ्याच्या कार्यक्रमाची सुरुवात व्हायची। त्याच्या अगोदर याचं प्रयोजन काय असं आपले प्रांताचे प्रमुख अभयजी बापट आपल्या सगळ्यांच्या समोर ती कल्पना ठेवणार आहेत आणि मग विश्वासजींची मुलाखत व्हायची। मुलाखत ही पुस्तकाच्या बरोबरीनंच त्यांच्या सगळ्या अनुभवांचा आपल्याला प्रेरणा जागवण्यासाठी लाभ व्हावा या उद्देशानं ही मुलाखत ठरवली। त्यामुळे तो पहिला भाग आहे मुलाखतीचा। आणि या मुलाखतीच्याच भागामध्ये एका ग्रंथाचं प्रकाशन व्हायचं आणि हा पहिला भाग त्या ग्रंथ प्रकाशनानं संपणार आहे। हे ग्रंथ प्रकाशन करायला संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते मंचावरती येतीलच मुलाखत झाल्यानंतर आणि त्या ग्रंथाचं विमोचन करायचं। दुसरा भाग आहे ज्याचं सगळ्यांना आपल्याला निमंत्रण मिळालेलं आहे त्या अरुण रंग या ग्रंथाचं विश्वासजींनी लिहिलेल्या पुस्तकाचं ग्रंथाचं विमोचन प्रकाशनाचा मुख्य कार्यक्रम आहे। आणि तिसरा कार्यक्रम अर्थातच विश्वासजींच्याबरोबर गप्पा मारत स्वरुची भोजनाचा आहे। त्यामुळे आपण सगळेजण या 3 भागात होणाऱ्या कार्यक्रमाला पूर्ण वेळ उपस्थित राहावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो। कार्यक्रम प्रकाशनाचा असला तरी सुरुवातीचा भाग आणि प्रकाशन औपचारिक होणार आहे आणि नंतरचा सगळा कार्यक्रम हा अनौपचारिक पद्धतीनं व्हायचा आहे। त्यामुळे पुण्यामध्ये कार्यक्रम आहे, विवेकानंदांनी ठरवलेला आहे, सदाशिवपेठेत कार्यक्रम आहे, कसं हसू असा विचार मनात न येऊ देता आपल्याला कार्यक्रमातलं जे आवडेल त्याला मनमोकळी दाद द्या। टाळी वाजवायला सुद्धा परवानगी आहे कार्यक्रमामध्ये। म्हणजे केंद्राचा कार्यक्रम आहे तर तो सिरियसली व्हायचा नाही आहे। विश्वासजींच्या बोलण्यामधनं अनेक गोष्टींमध्ये आपल्याला दाद द्यावीशी वाटेल, जरूर दाद द्या। अशा पद्धतीनं थोडासा अनौपचारिक कार्यक्रम हा 3 टप्प्यांमध्ये व्हायचा आहे। विश्वासजींच्या मुलाखतीच्या अगोदर हा जो अमृत मिलन सोहळा आहे याचं नेमकं प्रयोजन काय, तर हे प्रयोजन सांगण्यासाठी मी निमंत्रित करणारे आपल्या प्रांताचे प्रांत प्रमुख श्रीयुत अभयजी बापट। अभयजी बापट मुंबईला असतात, उद्योजक आहेत, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं पूर्णवेळ कार्यकर्ते होते
विवेकानंदांच्या यात्रेमध्ये संपूर्ण यात्रेचं देशभरामध्ये परिक्रमा करत असताना अभयजींनी त्याचं संचालन केलं होतं आणि सध्या अभयजींच्याकडे महाराष्ट्र प्रांताचे प्रांतप्रमुख असं विवेकानंद केंद्राचं दायित्व आहे. अभयजींना मी विनंती करतो की त्यांनी ह्या अमृत मिलन सोहळा त्याचं प्रयोजन काय हे आपल्या सगळ्यांच्या समोर विशद करावं. अभयजी. सर्वांना नमस्कार. मराठी प्रकाशन विभाग आणखीन पुस्तक प्रकाशन याचं वेगळं काही नातं नाही आहे. म्हणजे वर्षातून बरेच कार्यक्रम आम्ही करत असतो. मग ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य काय, तर एकतर लेखक आपल्या घरचाच आहे आणि आपण सगळे जमलो आहोत ते त्या लेखकाच्या प्रेमापोटी जमलेलो आहोत. मला वाटतं इथे जे बसलेले आहेत त्यांच्यापैकी क्वचित एखादा असेल की ज्यांच्या घरी विश्वासजी गेलेलं नाही आहेत. आणि विश्वासजी येणं म्हणजे एक सोहळा असायचा. म्हणजे आमच्या घरी आईपासून माझ्या मुलापर्यंत सगळ्यांना उत्सुकता असायची विश्वासजी कधी येणार. आणि आल्यावरती लवकर लवकर जेवण आटपून त्यांच्या भोवती कोंडाळं करून अरुणाचलमधल्या त्यांच्या किस्से आणि जोक्स ऐकण्याची जी मजा होती त्याच्यातूनच या पुस्तकाची खरं म्हणजे कल्पना सुचली. की अरुणाचलमध्ये आपल्याला माहिती आहे की किती दुर्गम प्रदेश आहे आणि विवेकानंद केंद्राने किती मोठं काम केलेलं आहे, ज्याचं रेकग्निशन समाजातल्या सर्व स्तरातून झालेलं आहे. पण ते इतकं कठीण दुर्गम काम करत असतानासुद्धा त्यातले जे छोटे छोटे बारकावे आहेत ते विश्वाजींकडून आम्हाला अरुणाचलमध्ये न जातासुद्धा समजलेलं आहे. आता हे असं समजलेलं अरुणाचलचं जे आहे आपल्याला चित्र ते पुस्तक रूपाने आपण आणण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्यामुळे अरुणाचलचे किस्से ऐकणं हे आपल्याला माहितीच आहे. विश्वाजी घरी आल्यावरती आपण त्यांच्याकडून जे अनेक किस्से जोक्स ऐकलेले आहेत तेहीचाही अनुभव आहे. आणि योगायोगाने आज विश्वाजींचा वाढदिवस पण आहे. त्यामुळे त्यांना आपण त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी त्यांना व्यवस्थित त्यांना पूर्ण आयु आरोग्य मिळावं याच्यासाठी आपण त्यांना आपण हे करणार आहोत, प्रार्थना करणार आहोत. ते जे काम करत आहेत ते म्हणजे अरुणाचलसारख्या दुर्गम प्रदेशात काम करूनसुद्धा किती जिवंतपणा असू शकतो किंवा किती लाईटली किंवा किती हास्याने ते मोठे मोठे प्रसंग सांगतात ते आपल्याला माहिती आहे. आणि हे सगळे प्रसंग आपण टिपून अरुण रंगामध्ये आणलेले आहेत. तर विवेकानंद केंद्राच्या कामामध्ये जी माणसं भेटतात वेगळ्या लोकांना त्याच्यातून कसं टिपलं जातं आणि एखाद्या प्रदेशामध्ये त्याची वैविध्यता कशी टिपली जाते आणि या सगळ्याचा एकंदर उपयोग असा होतो की आपल्या सगळ्यांची जे महाराष्ट्रात आता आपण इथे आपल्या सगळ्यांचे आयुष्य नकळतपणे समृद्ध केली जातात. आणि विश्वाजींनी अशा समृद्ध केलेल्या अनेक कार्यकर्त्यांच्या वतीने आज आपण सगळ्यांना तो जो दुसरा मी म्हटलं की योगायोगाने त्यांचा वाढदिवस आहे तर त्या कार्यक्रमात आपण आलेलो आहोत. त्यामुळे आत्ता प्रकट मुलाखत होईल. प्रकट मुलाखतीमध्ये प्रश्न आपले कार्यकर्तेच विचारणार आहेत आणि ती नेहमीप्रमाणे जशी घरच्या आपल्या गप्पा रंगतात तशा रंगतात. म्हणून हा कार्यक्रम म्हणलं तर औपचारिक आहे, म्हणलं तर अनौपचारिक आहे. कारण आपण सगळेजण आपण एक केंद्र परिवार मानतो. त्या परिवारामधल्याच आपल्याच एका मोठ्या भावाच्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात सामील होण्याचा आनंद आपल्याला मिळतो आहे. तर मला वाटतं की आपण या सगळ्या आनंदामध्ये सहभागी होऊ. अरुण रंग नावाचं जे पुस्तक आहे ते आपण घेऊ आणि आपले जे परिचित आहेत ज्यांना अरुणाचलबद्दल कुतूहल आहे, विवेकानंद केंद्राबद्दल कुतूहल आहे किंवा विवेकानंद केंद्राच्या अरुणाचलच्या कार्याबद्दल कुतूहल आहे त्यांच्यापर्यंत ते पुस्तक पोचवू. आणि या निमित्ताने आपण सगळ्यांनी म्हणजे विश्वाजी घरामध्ये गेले आणि जो कार्यकर्ता आहे त्याच्याशी बोलले आणि परत आले किंवा असं कधीच होत नाही. तर विश्वाजींचा संपर्क जसं आपण म्हणतो की स्वयंपाकघरापर्यंत संपर्क म्हणजे मग मी घरी असो घर नसो विश्वाजींना त्यांनी काही फार फरक पडायचा नाही. ते माझ्या पत्नीशी, आईशी, मुलाशी तेवढ्याच सहजपणे गप्पा मारू शकत असं. हा सगळा आपल्या अमृत परिवार या विषयाशी संबंधित आहे. आणि आपण जे परिवारामध्ये अमृत परिवार नावाची संकल्पना मांडतो आहे
त्याचं कसं संघटन केलं पाहिजे याचं जिवंत जागतं उदाहरण किंवा विश्वाजींनी आपल्यासमोर एक प्रारूप ठेवलेलं आहे की कसं संघटन केलं पाहिजे परिवारामध्ये. त्या प्रारूपाला आपण एका अर्थाने सलामी देतो आहे. त्या प्रारूपाचा आपल्या आयुष्यामध्ये कसा आणता येईल याच्यासाठी आपण सगळे एकत्र जमलो आहोत. म्हणून याला आपण अमृत परिवाराच्या अंतर्गत हा अमृत मिलनाचा कार्यक्रम असं म्हणलेलं आहे. मला वाटतं की आपण सगळे सुज्ञ आहात, त्यामुळे याच्याहून जास्त याचं प्रयोजन सांगण्याचा काही अर्थ नाही. त्यामुळे आपण सर्वजण हा कार्यक्रम एन्जॉय करूया. धन्यवाद. मुलाखतीचा कार्यक्रम सुरू करायचा आहे. ही मुलाखत राजकीय नाही आहे, म्हणजे 20 नोव्हेंबरसाठी ठरवलेली मुलाखत नाही आहे किंवा पक्षप्रवेश झाला आहे आणि आता भूमिका स्पष्ट करणारी अशी मुलाखत नाही आहे. तर ही आहे एका कर्मयोग्याची मुलाखत. आणि मुलाखतीचा विषय पण काय आहे तर जीवनवर्ती म्हणून सुदूर अरुणाचल प्रदेशमध्ये काम करत असताना, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, विवेकानंद केंद्राचे विविध आयाम पूर्वांचलामध्ये सांभाळत असताना विश्वाजींचा सगळा जीवनप्रवास कसा झाला हे या मुलाखतीमधनं उलगडलं जाणार आहे. म्हणजे विश्वाजींचा आजचा हा कार्यक्रमाचे केंद्रस्थानी विश्वाजी आहेत, परंतु त्यांचा सविस्तर परिचय मुद्दामच करून देत नाही. कारण तो आपल्या सगळ्यांच्या, मगाशी आबाजींनी सांगितलं की त्यांचा वेगळा परिचय करायचं कारणच नाही आहे. आपल्या घराच्या कोंडाळ्यामधनं आपल्याला त्यांचा परिचय झालेलाच आहे. मग ही मुलाखत विशेष हेतूनी आहे की एका कर्मयोग्याची मुलाखत कामाच्या संदर्भातली आपल्या सगळ्यांच्या समोर तो जीवन प्रवास उलगडणार आहे. तर ही मुलाखत घेणारेही आपले कार्यकर्तेच आहेत. त्यांच्या बाजूला बसले ते सुनील कुलकर्णी केंद्राचे कार्यकर्ते. त्यांच्याकडे प्रांताचे युवा प्रमुख असं दायित्व आहे. आणि पलीकडे शेजारी बसल्यात त्या सौभाग्यवती कांचन जोशी, अमृत परिवाराच्या खंद्या कार्यकर्त्या म्हणजे गृहिणी आहेत आणि पुणे नगराच्या सहनगर प्रमुख आहेत. ते सगळं काम सांभाळून घरही उत्तम रीतीनं सांभाळतात. त्यामुळे ह्या 2 कार्यकर्त्यांना विनंती केली की कार्यकर्त्यांनीच विश्वाजींची मुलाखत घ्यायची आणि विश्वाजींनी पण त्याला अगदी तात्काळ होकार भरला. त्यामुळे पुढची सगळी सूत्रं मी सुनील आणि कांचनताईंच्याकडे सोपवतो आणि मुलाखतीला सुरुवात करावी अशी त्यांना विनंती करतो. नमस्कार, सर्वांचं स्वागत. व्यासपीठासमोर सुद्धा अनेक मान्यवर बसलेले आहेत. सर्वांचा नामोल्लेखाची आवश्यकता नाही. सर्व मान्यवर, सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, जसं अभयजींनी सुरुवातीलाच सांगितलं की विश्वाजींचा आपल्या सर्वांनाच परिचय आहे आणि इथं आलेले किंबहुना सर्वच जण विश्वाजींच्या परिचयामुळेच इथे एकत्रित जमलेलो आहोत. अनेकदा आपल्याला असा अनुभव येतो की विश्वाजी सहज एखादा गंभीर विषय सांगताच एखादा सहज म्हणतात, थांब मी तुला 46 नंबरचा जोक सांगतो असं म्हणतात आणि एकदम आपल्याला हसवून टाकतात. म्हणजे असा विनोदी स्वभावसुद्धा आहे आणि एकदम गंभीर विषयसुद्धा सातत्याने सहजपणे आपल्यासमोर येतात. हा सगळ्यांचाच अनुभव आहे. त्यामुळे पुन्हा पुन्हा त्यांच्याकडून ऐकावं असं वाटतं आपल्याला. तर तशाच काही गोष्टी, अनुभव आपण त्यांच्याकडून ऐकणार आहोत. कदाचित आम्ही फक्त बोलते करणार आहोत आणि आम्ही फक्त सुरुवात करायला उशीर. विश्वाजींच्या अनुभवातून, अनमोल अनुभवातून आपल्याला अनेक गोष्टी समजायला सुरुवात होतील. जसा उल्लेख केला की कर्मयोग्याची मुलाखत आहे, त्यालाच मी जोडून असं म्हणेन, दिव्य ध्येय की ओर तपस्वी जीवनभर अविचल चलता आहे. हे गीत जे आपण ऐकतो ते गीत विश्वाजींकडे बघितल्यानंतर वाटतं की अरे खरंच हे गीताची रचना विश्वाजींसाठी किती सुटेबल आहे. तर हे सगळं होत असताना आणि आपण कार्यकर्ते म्हणून सुद्धा या सगळ्या विषयाकडे पाहत असताना, आता मी पण कार्यकर्ता म्हणून पूर्णवेळ कार्यकर्ता नवीन तयार करणे किंवा निर्माण करणे ह्या सगळ्या विषयामध्ये असताना विश्वासजींना पहिला प्रश्न असा विचारावा असं वाटतो की विश्वासजी, तुम्ही स्थानिक कार्यकर्ते म्हणून तर काम करत होतात, पण स्थानिक कार्यकर्त्यामधून पूर्णवेळ कार्यकर्ता बनण्याची जी प्रक्रिया किंवा बनणं जे आहे, कुणीतरी एखादा कार्यकर्ता आपल्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो की तुला पूर्णवेळ निघायचं आहे, थोडंसं संधी पहा किंवा थोडीशी संधी मिळते आहे, विचार करून पहा. तर असं नेमकं काय घडलं की ज्याच्यामुळं तुम्ही पूर्णवेळ व्हायचं ठरवलं आणि बाहेर पडलं? खरं तर असे प्रयत्न अनेकांवरती होतात, पण सगळेच बाहेर पडतात असं नाही आहे. म्हणजे अनेक असतात की जे स्थानिकच राहतात, पण नेमकं तुमच्या बाबतीत असं काय घडलं
की तुम्हाला कोणी साथ घातली आणि का कार्याने साथ घातली आणि तुम्ही पूर्ण वेळ होऊन बाहेर पडला? मला वाटतं हा एक अपघातच होता. खरं पाहिलं असता 1977मध्ये विवेकानंद केंद्राचं योगशिक्षा शिबिर केल्यानंतर एकनाथजींचा जो 6-7 दिवसाचा सहवास होता, तेव्हा त्याने मला एकच म्हटलं की कॉलेजमध्ये काम करत असताना तू विद्यार्थ्यांबरोबर काम करायला सुरुवात कर. विवेकानंदांचा विषय जो आहे तो विद्यार्थ्यांपर्यंत पोचायला पाहिजे, युवकांपर्यंत. तेव्हा तू 2 कार्यक्रम कर. 12 जानेवारीचा म्हणजे स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस आणि 11 सप्टेंबर म्हणजे ज्या दिवशी स्वामीजी अमेरिकेमध्ये भाषण द्यायला गेले होते तो दिवस. हे 2 दिवस साजरे कर. हे कोणी सांगितलं? हे एकनाथजींनी सांगितलं. आणि मग मी म्हटलं ठीक आहे, एवढं करायलाच आहे, कारण की तेव्हा माझ्याकडे संघाचं दायित्व होतं. तर म्हटलं एवढं मी करीन. पण ते करत असताना कसा आतमध्ये गेलो हे माझं कळलं नाही. आणि ते करत असताना माझे अनेक मित्र, आज मला खूप आनंद आहे की ज्यांना घेऊन मी काम सुरू केलं ते डॉक्टर मनमोहन वैद्य माझ्याबरोबर इथे उपस्थित आहे या कार्यक्रमाला. हे खरोखर मी माझं भाग्य समजतो. परंतु एकनाथजींनी डायरेक्टली मला कधीच म्हटलं नाही असं की तू जा. त्यांनी असं सांगितलं की तू इथं नोकरी करतो आहेस तर तू असं कर, अरुणाचलला जाऊन नोकरी कर. तिथे आपण शाळा सुरू केलेल्या आहेत आणि तिथे तुला पगार मिळेल. मग तुझ्या घरची म्हणजे प्रापंचिक अवस्था जी आहे, घरी पैसा पाठवता येईल, हे सगळं होईल, तर तू कर. आता अशा प्रकारचं काहीतरी काम करावं असं मनात होतंच. कारण मी जेव्हा BSc पार्ट 2ला सायन्स कॉलेजमध्ये शिकत होतो तेव्हा आमच्या कॉलेजमध्ये लेक्चर द्यायला ॲडव्होकेट चंद्रशेखर धर्माधिकारी, म्हणजे तेव्हा ते जस्टिस होते मला वाटतं बहुतेक, तर ते आले होते. आणि त्यांनी भाषण देताना आम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना असं म्हटलं, मुलांना तुम्ही खूप शिका, पण शिक्षण झाल्यावरती एक गोष्ट लक्षात ठेवा की दिव्यांच्या रोषणाईत जाऊन आणखी एक दिवा लावण्यापेक्षा तो अंधारात लावावा. अंधाराला आनंद होतो त्याहीपेक्षा जास्त दिव्याला होतो. आणि हे जे वाक्य होतं ना ते मला खूप आवडलं होतं. आणि तेव्हापासून माझ्या काहीतरी आपल्या जीवनाचा उपयोग काहीतरी चांगल्या कामाकरता व्हावा अशा प्रकारचा विचार आला. मग एकनाथजींचं येणं नागपूरला, मग त्यांच्यावर इकडे तिकडे जाणं, असं सगळं चालू असताना एकनाथजींचे सहकर्मी ज्यांचं नाव होतं राजाभाऊ पातुरकर. राजाभाऊ पातुरकर हे संघाचे फार मोठे जुने प्रचारक. पंजाबमध्ये जाऊन त्यांनी विवेकानंद संघाचं काम सुरू केलेलं होतं. ते माझ्या आईचे सख्खे मामा. आणि एकनाथजींनी राजाभाऊ पातुरकरांना आमच्याकडे पाठवलं आणि माझ्या आईला पटवलं म्हणजे सांगितलं की हा चांगल्या कामात आहे, तू पाठवून दे त्याला. अशा प्रकारे राजाभाऊ पातुरकर आणि एकनाथजी यांच्या दोघांच्या याच्यामुळे या कामामध्ये मी आलो. कामात आल्यानंतर एक दिवशी मला आमचे प्रांत प्रचारक, म्हणजे ते नुकतेच बदलून गेले होते प्रांत, त्यांचं होतं श्रीकृष्ण मोतलकजी. ते कलकत्त्याला प्रचारक म्हणून गेले, प्रांत प्रचारक. आणि मी नागपूरला असताना त्यांच्या हाताखालीच काम करत होतो. तर ते मला म्हणाले, अरे मला कधी वाटलं नाही की तू बाहेर निघशील म्हणून प्रचारक म्हणून. म्हटलं तुम्ही कधी मला म्हटलंच नाही. तुम्ही जर मला म्हटलं असतं प्रचारक निघतो का तर मी कदाचित निघालो असं, पण तुम्ही मला म्हटलं नाही, त्यांनी म्हटलं मी निघालो. तर म्हणून म्हटलं हा एक अपघात आहे. कांचन, एक असं की तुम्ही निघालात आणि अरुणाचलला गेलात, बरोबर. पण अरुणाचललाच का असं, की तुमच्या मनात आधीपासून असं काही होतं की अरुणाचलविषयी काही ऐकलं होतं, तिथे कामाची गरज आहे असं माहिती होतं म्हणून, की अरुणाचलला तुम्हाला पाठवलं म्हणून का? हां, असं काहीच अरुणाचल मला काहीच माहिती नव्हतं. केंद्राचं काम करायचं आहे आणि मला माननीय बालकृष्णजींनी सांगितलं की तुला अरुणाचलला जायचं. तोपर्यंत मला अरुणाचल माहिती नव्हतं खरं सांगायचं म्हणजे. कारण की आपण तेव्हा आपल्या महाराष्ट्रापुरताच विचार, त्यातल्या ते विदर्भापुरताच विचार करत होतो. अरुणाचलला मी जायचं जेव्हा ठरवलं, म्हणजे तेव्हा कॉलेजच्या प्रिन्सिपलांना सांगितलं. आमच्या कॉलेजचे प्रिन्सिपल होते तेव्हा विनायकराव फाटक. ते मला वाटतं तेव्हा प्रांत कार्यवाह होते किंवा प्रांत काय म्हणता येईल त्याला, संघचालक होते प्रांताचे असे. तेव्हा विदर्भ प्रांत होता, नागपूर प्रांत होता.
तर ते म्हणाले विश्वास तू असं कर, लीन घेऊन जा 2 वर्षाची, आणि समजा तुझी तब्येत नाही, तुला मानवलं नाही काय, तर पुन्हा येऊन कॉलेजमध्ये नोकरी कर, मग तिथे काम करण्याची इथे तुला करता येईल, काही हरकत नाही आहे. तर म्हणून मी लीन म्हणून घेऊन 2 वर्षासाठी गेलो होतो. पण या 2 वर्षाच्या काळामध्ये कशी घटना घडली की ती घटना घडल्यानंतर मला असं वाटलं की आपण इथे काम केलं पाहिजे अशा प्रकारचं. तर ती घटना महत्त्वाची आहे मला असं वाटतं, आणि ती सगळ्यांना सांगावी. जरी ती पुस्तकात आली असेल तरी सांगणं आणि वाचणं याच्यामध्ये खूप फरक असतो. खूप फरक आहे. आणि विश्वासजींनी सांगण्यामध्ये आणखी, हां, तर कारण ऐकायचं असतं सगळ्यांना तुमच्या तोंडून ते. 1982ची गोष्ट आहे, आणि 82मध्ये जाऊन 1-1.5 वर्ष झालं होतं मला. तेव्हा असं ठरवलं होतं मी की आपल्या शाळेतल्या मुलांना आपण कन्याकुमारीला घेऊन गेलं पाहिजे. अर्थात आमचे सगळे बाकीचे लोक जे आहेत माझ्यावर काम करणारे म्हणे, विश्वासजी आप क्या पागल है क्या, इतने छोटे छोटे बच्चे, क्योंकि तेव्हा आमची शाळा 5वी-6वीपर्यंतच होती. इतक्या लहान लहान मुलांना घेऊन तुम्ही कन्याकुमारी जाणार, इतक्या दूर, यांनी कधी ट्रेन तर बघितलीच नाही यांनी, तर अशा मुलांना घेऊन जाणार आहे. पण मी काय थोडंसं पागल झालो की काय कोणाचं, पण म्हटलं चला जाऊया. आणि मग आमचे बालकृष्णजी, त्यांचा माझ्यावरती विशेष प्रेम, आणि त्यामुळे अच्छा विश्वास जाओ, कुछ हरकत नाही, देखा जाएगा. आणि मग 60 मुलांना घेऊन आम्ही, साधारण 5वी आणि 6वीचे 60 मुलं घेऊन आम्ही दिब्रुगडपासून तर कन्याकुमारीपर्यंत गेलो. याच्यात एक घटना अशी घडली की आम्ही त्रिवेंद्रमला पोचलो होतो. तेव्हा त्रिवेंद्रम होतं, तिरुवनंतपूर नव्हतं, त्रिवेंद्रम होतं. आणि त्रिवेंद्रमला असताना आम्ही एका ठिकाणी उतरलो होतो, आणि त्या ठिकाणी तिथला एक लोकल माणूस आला आणि म्हणाला, विश्वास जी देखिए अपने यहाँ पर टॉयलेट बाथरूम कम है, बच्चों को स्नान करने की बहुत देरी हो जाएगी, कुछ बच्चों को नदी पर भेज सकते हो, वहाँ पर व्यवस्था है, वो स्नान कर सकेंगे. आणि म्हणून त्यांची व्यवस्था म्हणून काही मुलांना विचार, कोणाकोणाला नदीवर जाऊन आंघोळ करायची आहे बुवा, तर काही मुलांनी हात वरती केले, त्यांना शिक्षकांना घेऊन पाठवलं आम्ही. आणि मग आणि आम्ही जेव्हा नाश्ता करायला बसलो तेव्हा एक माणूस धावत धावत आला आणि म्हणाला, सर सर आपका एक लड़का पैंट और टी शर्ट ना वही भूल के आ गया. तो मतलब पैंट और टी शर्ट वहाँ रख के आए, इसका मतलब आया कैसे वो यहाँ पे. तर मला मालूम नाही. तर मग मी त्याला, कोणाचा टी शर्ट आहे, कोणाचा टी शर्ट आहे, प्रत्येक माझा नाही आहे, माझा नाही आहे, माझा नाही आहे. मग एक मुला, सर उस पर नंबर लिखा होगा, नंबर देखो तो. मग मी तो नंबर बघितला, आता नंबर 42 होता. म्हटलं 42, 42. सर ये तो मंटू का है, लेकिन मंटू तो हमारे साथ आया नहीं था. मग मंटूचे कपडे गेले कसे तिथे. मग आमच्या मनात पाल चुकली, म्हणजे काय. आणि मग आम्ही म्हटलं काय झालं बघूया म्हणून. मग तिथे गेला, आम्ही त्या बायका सांगल्या गेल्या, एक मुलगा धावत धावत तिकडे जात होता. आम्ही त्याला जाऊ नको म्हटलं, तरी पण तो जातच राहिला. आणि आम्ही ओरडतो, त्याला काही समजत होतं, त्याची भाषा आम्हाला नाही, आमची भाषा त्याला नाही. आणि तो तिथे गेला आणि बहुतेक त्या भोवऱ्यात अडकला आणि गेला. तर मग सगळ्यांना ड्रायव्हर्सला बोलावलं, सगळ्यांना आम्हाला लक्षात आलं की बुवा तळाशी तो पोरगा आहे. आता याच्या आधी घडलेली घटना आणखी माझ्या मनाला चटका लावून गेली, ती अशी की त्यावेळेला ज्ञानप्रबोधिनीचा एक कार्यकर्ता अजित कानेटकर, तिथे त्याचं पोस्टिंग झालेलं होतं. आणि मी त्याच्याशी मराठीमध्ये बोलत होतो. आणि तेव्हा हा मंटू माझ्याकडे यायचा, म्हणायचा, सर हम कन्याकुमारी कब जाएंगे. तो मी त्याला म्हटलं, कन्याकुमारी बाबा हम लोग आज यहाँ पर आए हैं, आज और कल यहाँ रहेंगे, परसों जाने वाले हैं. ठीक आहे बोले. पुन्हा गेला, पुन्हा थोडा वेळ नाही आला, पुन्हा तोच प्रश्न. असं 3दा झाला. शेवटी मला खूप राग आला, माणूसच ना, राग आला. आणि मी त्याला रागाने म्हटलं की तुम बार बार मुझे क्यों पूछ रहे हो, तुमको कल जाना है क्या. तो बोले हाँ सर, मग जाओ. असं मी त्याला म्हणून गेलो. आणि खरोखर दुसऱ्या दिवशी तो एकटाच गेल्यानंतर आम्हा सगळ्यांना घेऊन गेला. तिथे आम्ही गेलो. अर्थात तो मुलगा गेला, त्याला बाहेर काढलं, पोस्टमार्टम झालं, या सगळ्या गोष्टी घडल्या. आणि त्याचं शरीर घेऊन आम्ही कन्याकुमारीला गेलो. तिथे मग 15वा अध्याय 12वा अध्याय सगळं काही झालं. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथून मी जात होतो तर माझ्या हातात 2 मुलं होते आणि त्याचं पार्थिव शरीर आम्ही घेऊन बरियलसाठी घेऊन जात होतो. कारण की त्यांच्या जमातीमध्ये मुलाच्या मृत्यूनंतर, लहान मुलांच्या मृत्यूनंतर त्यांना गाडतात. आणि म्हणून त्यांना घेऊन जात होतो. तेव्हा माझ्या हातात 2 मुलं होतं, एक 5वीतला होता, एक 6वीतला होता. एक मुलगा म्हणाला, विश्वास सर दिस बॉय इज व्हेरी लकी.
तर म्हटलं काय मूर्ख माणूस आहेस तू, अरे तो मृत्यू पावलेला आहे आणि तू त्याला लकी आहे म्हणतोस. म्हणे येस सर, ही इज बॉर्न इन वन कॉर्नर ऑफ मदर इंडिया अँड डाईंग इन अनदर कॉर्नर ऑफ मदर इंडिया. माझ्या डोळ्यात टचकन पाणी आलं. म्हणजे आम्ही शिकले सवरलेले असूनसुद्धा इतका विचार करू शकत नाही, आणि हा 5वी 6वीतला मुलगा अशा प्रकारचा विचार करतो आहे की हा भारताच्या एका म्हणजे आपल्या मातृभूमीच्या एका कानाकोपऱ्यात जमला आणि दुसऱ्याच्यात इतका प्रवास त्याने केलेला आहे. आणि तेवढं ते संपत नाही, माझा पुढे जात नाही, तेवढा दुसरा मुलगा म्हणा सर वन मोर थिंग इज देअर. म्हटलं काय रे बाबा. म्हणजे ही विल बी ऑलवेज विथ एकनाथजी हिअर नाऊ. कारण या सगळ्या मुलांनी एकनाथजींना अगदी जवळून बघितलेलं होतं. एकनाथजींच्या खांद्यावरती खेळलेले हे पोरं सगळे लहान लहान. आणि 1981मध्ये एकनाथजीचा मृत्यू झालेला होता. 82मध्ये मृत्यू झाला होता. आम्ही 83च्या जानेवारीमध्ये बोलवतो होतो तिथे. तर त्यांना म्हटलं एकनाथजीला पण इथेच गाडलं असेल, म्हणजे ठेवलं असेल, यांच्याबरोबर हा मुलगा पण राहील. काय विचार या लहान मुलांचा. माझ्या मनाला त्या दोन्ही गोष्टी चटका लावून गेल्या. मग मला सगळ्यांनी म्हटलं की विश्वाजी तुम्ही आता अरुणाचलमध्ये वापस जाऊ नका. कारण अरुणाचलचा नियम असा आहे की प्राणाला प्राण, हाताला हात, डोळ्याला डोळा, नाकाला नाक, कानाला कान. म्हणजे आमच्या एका शाळेत अशी घटना घडली, एका मुलाने 10वीच्या मुलांनी 9वीच्या मुलाशी फायटिंग करत असताना त्याचे 4 दात पाडले. तर ती कम्युनिटी आली आणि त्यांनी सांगितलं की त्या ज्या मुलांनी त्याचे दात पाडले त्या मुलाचे 4 दात काढून आम्हाला द्या, नाही तर एका दाताचे 50 रुपये 50,000 रुपये प्रमाणे 4 दाताचे 2 लाख रुपये द्या. अशी आहे, तुम्ही जाऊ नका, तुम्हाला त्या मारून टाकतील. तर मी म्हटलं नाही, मी जाणार, जे काय व्हायचं ते होऊ द्या, मी जाईन. आणि मी वापस गेलो मुलांना घेऊन. पुढचं आमचं सगळं झालं पूर्ण आणि वापस गेलो. पुढे घडलेली घटना तर मला आणखीच चटका लावून गेली. शाळा संपायला आलेल्या होत्या आणि ज्या शाळेत तो मुलगा शिकत होता त्या शाळेत मी गेलो होतो. त्याचे वडील आणि त्यांचा मुलाचे काका असे दोघंजणं त्या मुलाचं सामान घेऊन द्यायला आलेले होते. कारण की पॅरेंट्स वर्षातून एखाद वेळ केव्हा यायचे त्यावेळेस. आणि म्हणून ते आले होते. तर त्याचे वडील म्हणजे टिपिकल ज्याला आपण ट्रायबल म्हणू, आम्ही ट्रायबल शब्द वापरत नाही पण सगळ्यांच्या समाधानासाठी म्हणून, की टिपिकल फक्त लंगोटी, संपूर्ण अंग उघडं, केसं मोकळे, गळ्यात अनेक प्रकारच्या माळ्या, इकडे दाव, हातात भाला, असं आपण जे चित्र बघतो साधारण तशा प्रकारचा त्याचे वडील. आणि त्याचे काका जे होते त्यांना थोडंफार हिंदी थोडंफार आसामीज असं बोलता यायचं, पण ते आपले पॅन्ट शर्ट घालून होते. ते दोघंजण आलेले होते. आणि आमच्या प्रिन्सिपलला काय वाटलं कुणास ठाऊक, त्यांनी माझी ओळख करून दिली, हे ना हे विश्वास सर आहेत आणि हेच मुलांना घेऊन गेले होते. आता मला वाटलं काय होतं कुणास ठाऊक बाबा आता, पण बसलो आपला. आणि मग त्यांनी म्हटलं, त्या वडिलांनी आपल्या भावाला सांगितलं की सरांना विचार काय काय झालं होतं. आणि मी मोडक्या हिंदी आणि आसामीज भाषेमध्ये जे काय सांगायचं ते सगळं सांगितलं. त्या दोघांच्या चेहऱ्याचे काही भाव मला कळत नव्हते. असं काही वाटलंच यांना काही झालं आहे, दुःख आनंद काही कळत नव्हतं चेहऱ्यावरती, एकदम बिलकुल शांत. आणि मग सगळं झाल्यानंतर त्याचे वडील मला म्हणाले, मला म्हणजे प्रिन्सिपल म्हणाले की आमच्या गावातून आणखी कोणी गेलं होतं का. मग 2 विद्यार्थी होते. मग ते 2 विद्यार्थी जे होते त्यांना बोलवा म्हणे. आणि मग त्यांना बोलावून आणलं. मग त्यांच्याशी त्यांच्या भाषेमध्ये जवळजवळ अर्धा तास बोलला. अनेक प्रकारचे प्रश्न इकडून तिकडून आलटून पालटून विचारले त्यांना. आणि नंतर त्या मुलांना दाव दिला. आणि मग त्यांनी असं म्हटलं की मला की नाही सगळ्या मुलांशी बोलायचं आहे. प्रिन्सिपाल घाबरले. घाबरून म्हणाले की नाही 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 असं शक्य नाही, आता मुलांना घरी जायचं आहे, असं करायचं आहे. नाही म्हणे मला बोलायचंच आहे. तर तो मला प्रिन्सिपाल म्हणाले, सर विश्वास सर हा असा काही बोलून गेला तर सगळे उठतील, मारामारी होईल, तुम्हाला मारून टाकतील वगैरे, नाही आपण काही करू नये असं. कारण की मॉब सायकोलॉजी काय असते आपण काही कळू शकत नाही. पण मी म्हटलं नाही, जे काय व्हायचं ते होऊ दे, आपण आपले जाऊ, आपले ठाकूर आहेत तिथे. कारण की आमच्या प्रार्थनागृहामध्ये ठाकूर, माताजी, स्वामीजी आणि भारत माता हे 4च असायचे. आणि मग आम्ही तिथे गेलो आणि तो त्याच्या भाषेमध्ये जवळजवळ अर्धा 1 तास काहीतरी बोलला आणि चालला गेला. सगळे मुलं खाली माना घालून ऐकत होते. काय बोलले आम्हाला काही कळलंच नाही. तो गेल्यानंतर मात्र मी एका मुलाला विचारलं
की का रे बाबा तो काय म्हणाले तुम्हाला ते? तर म्हणे ते आम्हाला असं म्हणाले की हे शिक्षक म्हणजे भगवंत असतं म्हणे, भगवानाचं रूप आहे म्हणे. आम्ही तुम्हाला फक्त जन्मच देतो, पण हे तुम्हाला माणूस म्हणून कसं जगायचं हे शिकवतात. आणि म्हणून ते भगवंतासारखे आहे. आणि तुम्ही जर त्यांचं ऐकलं नाही तर तुम्हाला भगवंत शिक्षा देतो, म्हणजे ते तुम्हाला शिक्षा देतात. माझ्या मुलाला त्यांनी ऐकलं नाही म्हणून त्याला शिक्षा मिळालेली होती. म्हणून तुम्ही सगळ्यांनी यापुढे शिक्षकांचं सगळ्या गोष्टी ऐकल्या पाहिजेल. आणि मग मी म्हटलं की हा न शिकलेला माणूस, कुठल्याही प्रकारे कॉलेजमध्ये गेलेला नाही, शाळेत गेले नाही, त्याला अबकडं माहिती नाही आहे, हा असा पोटचा गोळा गेल्यानंतरसुद्धा अशा प्रकारचा विचार करू शकतो. अशा लोकांसाठी जर काम करण्यात जर मला आनंद मिळणार असेल तर मी जितका त्रास सहन करावा लागेल तेवढा करायला तयार आहे. पण मी इथे काम करत राहील. मी कधीही म्हटलं नाही की मला इथून तुम्ही दुसरीकडे पाठवा. आपले जनरल सेक्रेटरी इथे बसलेले आहे. मी कधीही म्हटलं नाही की मला तुम्ही इथून काढा, अरुणाचलमध्ये दुसरीकडे टाका. जिथे पाठवाल तिथे जाऊच. पण आजही जर कोणी मला असं विचारलं की विश्वासजी तुम्हाला अरुणाचलला जायला आवडेल का, तर मी फर्स्ट प्रिफरन्स आय विल गिव्ह टू अरुणाचल. कारण की लोकांचं मन खूप मोठं आहे, खूप मोठं आहे. सर्व प्रसंग प्रेरणादायी आहेत. हां, खरं म्हणजे प्रसंग हा लिहिलाय, पण ऐकण्यामध्ये जी हो. मजा असते ती. विश्वजी, अशा प्रसंगातून काम करण्याची प्रेरणा मिळते, उर्मी मिळते आणि करावं असं वाटतं, हे तर साहजिकच आहे, नक्कीच आहे. पण 45 वर्ष काय दररोज असे प्रसंग येत नसतात. 45 वर्षामध्ये अनेक वेगवेगळे प्रसंग येतात, म्हणजे कदाचित विरोधी प्रकारचे पण प्रसंग येतात. तर हे 45 वर्ष सातत्याने याच कामात स्वतःला जपून देऊन करत असताना असं कधी मनामध्ये विचार नाही आला का की मी प्राध्यापक होतो, तिथेच बरा होतो, ती लाईफ, ते आयुष्य चांगलं होतं, कुठे येऊन मी इकडे अडकलो, असं कधी वाटलं नाही का? हे यासाठी विचारतो मी, कारण हे आजकाल म्हणजे आम्ही अनेक ठिकाणी 1-2-4 वर्ष एखाद्या ठिकाणी जॉब न करणारी सुद्धा आजची सध्याची स्थिती आहे. आमच्या पाल्याचं बघितलं तर एक 10-20 सेकंदाच्या रील्स लगेच ते पुढं सरकवतात. अशा स्थितीमध्ये 45 वर्ष एक विचार घेऊन सातत्याने काम करणं आणि मनामध्ये सोडून जावं असा विचार न येणं, हे कसं शक्य? की घेतले व्रतन हे आम्ही अंधतेने, सावरकरांच्या शब्द आपल्या नेहमी ऐकण्यात आहे. जीवनवरती म्हणून जेव्हा जायचं ठरलं तेव्हा असं ठरलेलंच होतं की हे जीवनभर करायचं आहे. विवेकानंद केंद्राच्या माध्यमातून असो किंवा दुसऱ्या कुठल्या माध्यमातून पण करायचंच आहे. पण विवेकानंद केंद्राच्या काम करण्याचा जो आनंद आहे, जी फ्लेक्झिबिलिटी आहे, जो आत्मीयता आहे सगळ्या कार्यक्रमामध्ये, त्याला तोड कुठेच नाही आहे. त्याच्यामुळे असा कधी विचार माझ्या मनात आला नाही. चॅलेंजेस आले नाही असं नाही आहे, चॅलेंजेस आले, दुःखाचे प्रसंग आले, अपमानाचे प्रसंग आले, नाही आले असं नाही आहे. परंतु अशा लहान मोठ्यांनी जाऊन जर आपण जर घाबरून जाणार असू तर माणूस म्हणून जगण्यात अर्थच काय आहे. आणि म्हणून असा कधी विचार आला नाही. प्रत्येक वेळा ईश्वराचा वरदहस्त होताच. अनेक प्रसंग आहेत की ज्या ठिकाणी मला असं जाणवलं की ईश्वर जो आहे अशा कार्यकर्त्यांच्या मागे, आपण म्हणतो वयम सुपुत्र अमृतस्य नूनम तवैव कार्यार्थ मियोपजाता, त्याचं कार्य करण्यासाठी म्हणून असल्यामुळे तो प्रत्येक अपमान जरी येत असेल ते अपमानातून आपल्याला उभं राहण्याची जी ताकद देतो, हे अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. तुम्ही म्हणलात विश्वजी की घेतले व्रतन हे आम्ही अंधतेने. तुम्ही नक्कीच ते अंधतेने घेतलं नव्हतं आणि तुम्ही निभावलं, ठरवलं, निश्चयाने पारही पडलं. पण ह्या सगळ्यात घरच्यांची साथ हा एक वेगळा, कारण ह्या सगळ्या प्रवासात तुम्हाला वाटलं की मी अपमानाचे, दुःखाचे सगळे प्रसंग सोसणारच आहे. पण त्या प्रसंगात घरच्यांची म्हणजे विशेषतः सुजाता दीदींची साथ ही कशी होती? त्यांना नाही का वाटलं कधी असं की इतके वर्ष झाली आता, बास पुरे? त्यांच्याकडून असा आग्रह नाही का झाला की आता थांबा, असं नाही म्हटले कधी का? कधी नाही म्हटलं. त्यांच्यासाठी म्हणजे काय व्हायला पाहिजे? खरी महत्त्वाची गोष्ट तीच आहे. घरात कधी चुटमुट इकडे तिकडे झालं तरी सोडून द्या काम असं कधी तोंडातून निघालेलं नाही. त्याच्यामुळे आता संसार म्हटल्यानंतर भांड्याला भांडं लागणारच आहे, हे सगळ्यांना माहितीच आहे. कुठे गडबड होणारच आहे, राग येणार आहे, असं सगळं होतं. परंतु हे काम सोडून द्या, आपण दुसरं काहीतरी करूया अशा प्रकारचं व्हायचं नाही. कारण त्याच्याही मनामध्ये अशा प्रकारचं काम आलं. मला म्हणजे तो प्रसंग याच्यात आलेला नाही आहे. कारण
अगदी वेळेचं बोला, किती भान आहे मला नाही, माहीत बोला, नाही आहे, बोला. पण मला एक अनुभव आठवतो. मी तो पुस्तकात मुद्दाम लिहिला नाही आहे, पण आता तुमच्यासमोर सांगीन, काही हरकत नाही आहे. मी तेव्हा जयराम, म्हणजे मी शाळेच्या कामाने जात होतो तेव्हा जयरामपूरला एक श्यामसिंग नावाचा ज्युनियर काय असिस्टंट इंजिनियर होता. बांधकामाचं शाळेचं काम करायचा तो. आणि संध्याकाळच्या वेळा आमच्या शाळेत येऊन प्रार्थनेच्या वेळेवर येऊन बसायचा, गप्पा मारत राहायचा असं. आता त्याची खासियत अशी होती की तो एकाही पैशाचा त्यांनी कधी गैरव्यवहार केलेला नव्हता. म्हणजे इंजिनियर म्हटल्यानंतर तुम्हाला साधारण माहिती असेल की घरं मोठे मोठे असतात, सगळ्या गोष्टी असतात वगैरे, पण याचं अगदी खूप सिम्पल घर होतं. आणि याची बायको त्याच्यावरती दररोज भांडायची त्याच्याशी. कारण बायकांचा स्वभाव म्हटलं तर माहीत नाही बाबा, परंतु की म्हणजे पहा, त्यांच्या घरात ते ज्युनियर इंजिनियर आहे, त्यांच्या घरामध्ये कार आलेली आहे, आणि तुम्ही असिस्टंट इंजिनियर आहे, तुमच्याजवळ स्कूटर पण नाही आहे. अशा प्रकारच्या भांडाभांडी आम्हाला कळायच्या. मग तो आमच्याकडे म्हणायचा, विश्वाजी आज ऐसा हुआ, आज वैसा हुआ, आज वैसा हुआ. आणि ते आपण त्याला सांगण्याचा प्रयत्न करायचो, आपलं असं आमचं चालायचं. तर एकदा त्याला तर जयरामपूरलाच असताना त्याला असं एक पत्र आलं चिफनीसकडनं. म्हणजे पत्र म्हणजे डायरेक्टली नाही, पण असं की समजा तू जर या कॉन्ट्रॅक्टवरती सही केली नाहीस तर तुझी ट्रान्सफर आम्ही अनिलला करून टाकू, की जिथे जायला पायी जायचं म्हणलं तर 7 दिवस लागतील, हेलिकॉप्टरशिवाय काही तिथे जायची व्यवस्था काही नाही आहे, अशा ठिकाणी तुला पाठवून देऊ. तर हे सगळ्यांना कळलं. आणि मग त्या बायका आपसात की बाबा यांनी जर केलं नाही तर अनिल जावं लागेल. मग बायकोला, तुला अनिलला माहिती आहे, त्याला खायला मिळत नाही, भाजी मिळत नाही, हे मिळत नाही, ते मिळत नाही. आणि ती म्हणे तुम्ही बिलकुल सही करून टाका, सही करून टाका म्हणे तुम्ही. तर तो आपला जायचा, ती घरी ऑफिसमध्ये आला घरी की म्हणायची सही केली आज, तो म्हणायचा नाही करा, तुम्हाला सांगितलं सही करा म्हणून वगैरे, असं दररोज चालायचं. परंतु जेव्हा या बायका एकत्र बसायच्या म्हणे, पहा आपला नवरा तर खूप पैसा खातो आमचा, पण तिचा नवरा बघा एका पैशाला हात लावत नाही. आता असं ऐकलं म्हणजे बायकोला बरंच वाटतं ना. तर असं ते चालायचं. 8वा दिवस उघडला. 8व्या दिवशी ती बायको म्हणे, सकाळी जाताना त्याला अगदी बिलकुल आज सही करून या, आणि तुम्ही सही करून आले नाही आणि आपली ट्रान्सफर झाली तर मी तुम्हाला सोडून चालली जाईन, तुम्ही तुला ज्या कराय तुम्ही करा तुम्ही, असं तिने म्हटलं. आणि मग हा ऑफिसमध्ये गेला, सगळे लोक बघता, अरे कर लो क्या होता है, ऐसा आहे वैसा आहे. त्यांनी नाही केली. संध्याकाळी ती दरवाजातच उभी होती की आता काय झालेलं आहे. आणि जसा तो घरी आला तर तिने विचारलं सही केली, तर तो म्हणाला नाही केली. घट्ट मिठी मारली, घट्ट मिठी मारली. म्हणजे आय एम प्राऊड ऑफ यू. कारण जेव्हा सगळे लोक म्हणतात की तुमचा नवरा कसा हो, एका पैशाला हात लावले, तेव्हा मनात इतका आनंद होतो की नाही. तसं कदाचित आमच्या घरात व्हावं. सुजाताताई, असंच होत होतं का तुमच्या घरी? ते खूप छान लाजत हसलेले आहेत, त्यामुळे ते आम्ही गृहीत धरतो की असंच होत होतं. हे सगळं सुजाताताईंच्या बाबतीत आहे, म्हणजे त्यांची साथ तर निश्चित. पण कधी विजेत्याच्या वेळेला असं ते झालं की काय बाबा, इतरांचे बाबा कसे माझ्या वाढदिवसाला घरी असतात, असं तिने डायरेक्टली तर मला कधी काही म्हटलं नाही बाबा. आता ती पण इथे बसलेली आहे, तर तिने डायरेक्टली म्हटलं नाही. आणि मला नाही वाटत, तिला माहिती होतं आपले वडील. मला एक प्रसंग आठवतो, तिला तो आठवतो की नाही मला माहिती नाही आता. पण एकदा तिच्या वर्गातल्या मुलींनी तिला विचारलं, अगं तुझा आज वाढदिवस आहे ना, मग तुझे बाबा नाही आहे का? त्यामुळे माझ्या बाबांना खूप मुलं मुली आहेत म्हणे, कुठल्या तरी वाढदिवसाला असतील म्हणे. तिथे म्हणजे खरं म्हणजे दोघींची साथ असल्यामुळे मी करू शकलो. नाहीतर इतका प्रवास, म्हणजे काही अरुणाचलचे काही कार्यकर्ते म्हणायचे यांची रात्र म्हणजे ट्रेनमध्ये असते ना तर बसमध्ये असते म्हणे, असा प्रवास असायचा. कारण आमच्या शाळांचा व्याप मोठा होता, दूर दूर एका ठिकाणी गेले की 2-2, 3-3 दिवस राहावं लागायचं. त्याच्यामुळे मी घरात, म्हणजे मला तो प्रसंग मी इथ्यात लिहिलेला आहे की एकदा आमच्या घरात कोणी ते नागपूरचेच लोक आले होते, बसले होतेच आमच्या घरात. आणि मग त्यांनी तिला विचारलं वाटतं की यहाँ कौन कौन रहता है, तर तिने सांगितलं की मैं और मेरी माँ. तर मी तिथे बसलो, तर म्हटलं अगं मी पण नाही राहत का, म्हणजे हिंदीमध्ये. तर आप तो कभी कभी आते हैं ना, हमेशा थोडी राहत आहे.
त्याच्यामुळे पण कधी म्हणजे कंप्लेंट अशी डायरेक्टली तर दोघांनी कधी केली नाही. मनातल्या मला खरंच करत तुमच्यापर्यंत कधी आली नाही नाही. नाही, त्यांनी मनातही नसेल केली म्हणून तर आपण इथपर्यंत असंच मिळाला. नाही आपण असंच समजून करत राहा. असं समजून करत राहिल्यात एवढा, पण असं समजून तुम्ही केवढी घरं जोडली आहेत आणि केवढी म्हणजे ती म्हणली तसं की अनेक मुलं मुली आहेत हो तुम्हाला हो. आणि एवढा आणि दांडगा आता संपर्क. पहा अनेक मुलं मुली आहे आणि किती त्यांचं प्रेम आपल्यावरती. म्हणजे पहा मी एक छोटासा प्रसंग सांगतो तुम्हाला आणि आय एम व्हेरी प्राऊड टू टेल यू ऑफ दॅट. तोही प्रसंग मला वाटतं त्याच्यात आला असेल तो इतका मजेने नाही आला आहे. एकदा मी आणि आमचे 6-7 शिक्षक आणि आमची जॉईंट सेक्रेटरी आम्ही 7-8 जणं ते दीक्षित सर आमच्या इथे आहेच. माझ्यावर जवळजवळ 30-35 वर्ष काम करणारे दीक्षित सर पण आज इतका आनंद आहे. दीक्षित सर उभे आहे का तुम्ही इथं कुठे दिसले? हां तेव्हा दीक्षित सर तिकडे आहे तिकडे. म्हणजे दीक्षित सरांबरोबर अरुणाचलचं टीचर म्हणून जायचं माझं सिलेक्शन झालेलं होतं. ते गेले पण मी राहून गेलो इथेच. तर त्यांना मी सांगितलं नंतर मी जीवनवरती म्हणून येईल. तर मी काय सांगतो विसरून गेलो मी. प्रसंग हां आणि जाता ती शाळा होती वरती अशी हिलटॉपवरती अशी विवेकानंद निवेदिता विहार म्हणून मुलींची शाळा होती आणि तिथे आम्ही ग्रँड राऊंड आर्मीमध्ये नेव्हीमध्ये आणि मी नेव्हीमध्ये असल्यामुळे तो ग्रँड राऊंडची कल्पना आम्हाला होती. आम्ही त्या शाळेचा ग्रँड राऊंड घेत होतो आणि तिथे जेव्हा गेलो आम्ही तेव्हा जाता जाता गाडीत चढता काय झालं किंवा काय झालं काही नाही बट आय वॉज अनेबल टू गेट डाऊन. म्हणजे जीपमधनं खाली उतरणंसुद्धा मला शक्य होत नव्हतं. अशी पाठ शरीर दुखत होतं आणि म्हणून मी त्यांनी सगळे शेवटी मला बोलावून त्यांनी उचललं आणि मग मला खोलीमध्ये नेलं आणि मी 3 दिवस तिथे पडून होतो. काही हालचाल नाही, बाहेर येणं नाही, काही नाही, सगळं तिथेच. मग बरं डॉक्टर नाही जवळपास काही, मग आयोडेक्स लावायचं, गरम पाण्याची शेक वगैरे असं करत करत चालत 3-4 दिवसांत तिथून जाणं आम्हाला मग किती दिवस राहणार एका शाळेत ना. मग आम्ही निघालो. निघायच्या दिवशी एका मुलीने एक एन्व्हलप आणून माझ्या टेबलवरती ठेवला आणि ठेवून म्हणाले सर दिस इज फॉर यू. तर मला असं वाटलं की आमच्या मुलींना किंवा मुलांना असे पत्र द्यायचे आणि इथे पोचून द्या तिथे पोचून द्या असं म्हणजे घरगुती कारभार असायचा तो सगळा आपला की बाबा हे पत्र आहे तुम्ही त्या शाळेत चालले आता तिथे पोचून द्या. आणि म्हणून ते एन्व्हलप ते ठेवलं. मी बघितलं नाही. मग थोड्या वेळाने जेव्हा उघडून बघितलं त्यात गणेशाची एक लहानशी मूर्ती होती. आयडॉल मेटल गणेश छोटासा आणि त्याच्यावरती चिठ्ठी होती ना ती चिठ्ठी महत्त्वाची होती. त्या चिठ्ठीत तिने लिहिलेलं होतं रिस्पेक्टेड विश्वास सर धिस इज अ स्मॉल गिफ्ट फ्रॉम मी टू यू. याचं पुढचं वाक्य महत्त्वाचं आहे. धिस इज अ स्मॉल गिफ्ट फॉर यू फ्रॉम मी. He has promised me that he will take care of your health hereafter and will make you succeed in all your endeavors. 7वीतली मुलगी तिने असं लिहिलेलं होतं तिथे. You will believe not, you will not believe. तेव्हापासून मला आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं एलिमेंट ज्याला म्हणतो आपण म्हणजे डायबिटीस आहे काय स्पॉन्डिलायटिस आहे बॅक पेन आहे काही खोकला म्हणा असं काही गोष्टी असतील तर असतील पण मी अंथरुणावर पडू नये 4 दिवसाकरता असं कधीही झालेलं नाही आहे. काय त्या प्रार्थनेमध्ये शक्ती आहे आणि असे किती लोक आपल्यासाठी प्रार्थना काय घराघरामध्ये विवेकानंद केंद्राच्या कार्यकर्त्यांसाठी प्रार्थना करणारे लोक आहेत हो. आणि त्याच्यामुळे हे काम वाढतं आहे आणि वाढत राहीलच कारण की हजारो हे राष्ट्रीय काम आहे धर्माचं काम आहे आणि म्हणून हे होणारच आहे याची शंकाच नाही. पण माझ्या वेगळ्या इथे याच्यात सांगतो त्या मुलीने काय श्रद्धेने केलं मला माहिती नाही. ही हॅज प्रॉमिस मी दॅट ही विल टेक केअर ऑफ युअर हेल्थ हिअर आफ्टर. मला कुठल्याही प्रकारचा आजार झाला नाही. नक्कीच नाही म्हटलं तरी खोकला पाणी हे असेल परंतु ज्याला आपण क्रॉनिक डिसीजेस म्हणतो कोणाला डायबिटीज असतं कोणाला काही असतं काही नाही. इतकं वर्षानुवर्ष प्रवास कसं करताय हा खरं तर माझा पुढचा प्रश्न होता. पण आता परत त्यासाठी वेगळं काही विचारावं असं वाटत नाही कारण तुमच्या पाठीमागे गणपतीचा आशीर्वाद जो आहे त्यामुळे परत तो वेगळा प्रश्न घेण्याची आवश्यकता नाही. कांचन आणि अनंत प्रकारचे प्रवास कसे केलेत असा मनात खूप प्रश्न होता खरं तर. कारण तुम्ही अरुणाचलमध्ये केलात तेव्हा तर खूप कष्टप्रद होते तेव्हाचे प्रवास.
मग तसे तुम्ही आणि आत्तापर्यंत एवढं सगळं करताच आहात. हा खूप मनातला प्रश्न होता, पण त्याचं उत्तर आत्ता मिळून गेले न विचारताच. हो असंच होतं, म्हणून मानवी परीक्षा देतच नाही कधी. पण तुम्हाला परीक्षा नाहीच द्यायची आहे. तुम्हाला परवाच म्हटलं परीक्षा नाहीच आहे, तुमची मुलाखत आहे, तुम्ही बोलायचे, आम्ही ऐकणारे फक्त. फक्त आम्हाला काय ऐकायचं ते आम्ही सांगतो. एवढंच होतं फक्त. हा, तर तुम्ही आत्ता एवढं सगळं म्हटलात की सगळीकडे तुमची मुलं मुली असा सगळा छान दृढ संबंध निर्माण व्हावेत असा संपर्क तुमचा आहे. तुमचा संपर्क खूप दांडगा आहे. मगाशी अभयजींनी पण सांगितलं की विश्वाजींचा संपर्क किती आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, इथे बसलेल्या सगळ्यांना तो अनुभव आहे. तर तुमच्या संपर्काबद्दल बोलताना असं एक कळलं होतं की आऊचा काऊ तो माझा मामे भाऊ, अशा पद्धतीने तुम्ही संपर्क करता. तर तो आऊचा काऊ तो माझा मामे भाऊ, आणि त्याला तुम्ही असं जोडत तुमच्या वागण्यातनं असं जोडलेत की आऊचा काऊ तो माझा मामे भाऊ आणि आपण सगळे मिळून राष्ट्रकार्यात जाऊ, असं जे तुम्ही केलेत. तर हे भारतभरात पसरलेले सगळे आऊचे काऊ हे तुम्ही लक्षात कसे ठेवता, हे दुवे जोडता कसे? काय आहे, मला खरं सांगू का, गुरुजी गोळवकरांचं एक पुस्तक होतं है ना, ते अनेक लोकांना अनेक पत्र लिहायचे असे ना, तर त्यांचे काही काही अनुभव मनाला टच करून जातात. आणि गुरुजींच्या पत्राच्या माध्यमातून काही काही गोष्टी सुचत गेल्यास आणि त्या अंमलात आणण्याचा प्रयत्न करण्यात सुद्धा आलेला होता. मी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न करतो, कारण यांच्यावरती आपलं काम आहे ना. एक गुरुजींनी एका ठिकाणी असं म्हटलं होतं, संसकांच्या याच्यावरतीच माझं काम उभं आहे. तसंच विवेकानंद केंद्राचं काम समाजावरतीच आहे. समाजातल्या प्रत्येकाशी आत्मीयतेचा संबंध ठेवणं. एकनाथजींचे 3 गुण होते असे की अनुशासन, आत्मीयता आणि कामात झोकून देणे. जे काम घेतलं असेल त्या कामात संपूर्णपणे झोकून द्या, असा एकनाथजींचा स्वभाव होता. दुसरी होती आत्मीयता. त्यांचं नेहमी म्हणणं असायचं एकनाथजींचं, बी स्ट्रिक्ट विथ युअर ओन सेल्फ बट फ्लेक्झिबल विथ अदर्स. दुसऱ्यांच्या चुका काढून त्यांना त्रास देऊ नका. तुम्ही स्वतःच्या चुका शोधून काढा आणि स्वतःला शिक्षा करून घ्या ज्या काय करायच्या त्या. आणि असं मी पुष्कळ वेळा करायचो स्वतःच्या ह्याच्यामध्ये. आणि संपर्क ठेवण्यासाठी मी ज्याला जसं आवडतं ना तसं करत असतो. आता तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी मला म्हणजे घरी त्याच्याबद्दल शिव्या बसतात कधी, कारण सकाळी उठलो की पहिल्यांदा हातात मोबाईल होतो माझ्या. तर मी मोबाईलमध्ये काय करतो तर स्टेटस टाकतो, आणि जो माझं पहिलं स्टेटस बघतो त्याला मी फोन करतो. म्हणजे तो उठला इतक्या सकाळी ना, कारण की माझा स्टेटस जे जातं ते साधारण 5, 5:15 प्रार्थनेच्या आधी. आमची 5:15ला प्रार्थना होते, मग 5:15च्या आधी. आता इथे आल्यानंतर प्रार्थनावर आहे त्याच्यामुळे प्रार्थना आहे, परंतु 5:15ला होत नाही, कारण बाकी कुठे गेलं की त्याच्या आधी स्टेटस टाकायचं. मग बघायचं प्रार्थनाचं स्टेटस कोणी बघितलं पहिल्यांदा, चला सुनील कुलकर्णी बघितलेला आहे. मग सुनील कुलकर्णी, मग तेवढं अरे विश्वाजींचा फोन काय झाला, काय नाही, तू माझं स्टेटस बघितलंस ना म्हणून तुला धन्यवाद रे बाबा. तर असं आहे. दुसरं आमची कांचन, आतापर्यंत एकदाच आले कॉल. तू उठला आमचं म्हणून म्हटलं उरडत नाही तू. पण इथे खूप जण असतील ना असे की ज्यांना कधीच कॉल आता आला ही नाही. आहे आमची कांचन. कांचनला मराठीचा खूप शौक आहे ना. आपलं मराठी खूप कच्चं आहे. आपल्याकडनं कुठून तुम्हाला फॉरवर्ड येतं की याच्यात हे शब्द टाका, हे शब्द टाका, हे कांचनला पाठवायचं आणि कांचनकडनं आलं की दुसरीकडे पाठवायचं आपलं. अशा प्रकारे सगळ्या लोक म्हणजे कांचनला वाटतं की वा माझ्यासाठी विश्वाजीने पाठवलेलं आहे छानपैकी, म्हणजे तोही चांगला झाला. सुनीलला वाटलं वा विश्वा, म्हणजे सकाळी लवकर उठायची सवय लागेल काही लोकांना, मला फोन यावा म्हणून असा ना, हाच उद्देश. आणि जन्मतारीखा ज्या आहेत, ज्यांना कॉल आला नाही त्यांनी सकाळी लक्षात लवकर ठेवा. उठायचं. अनेक लोकांच्या जन्मतारखा कार्यकर्त्यांच्या तरी विशेष करून मी ठेवलेल्या आहे लिहून, आणि मी ग्रुपमध्ये कधीच टाकत नाही. आज आमच्या स्मिता ते आल्या आहेत मुंबईवरून, त्यांचा जन्मदिवस आहे, परंतु दत्ता काळेंनी पाठवायच्या आधी माझा त्यांना मेसेज गेलेला होता. कारण की दत्ता काळे म्हणून आमचे कार्यकर्ते आहे मुंबईचे, ते पण त्यांच्या ग्रुपमध्ये बरोबर टाकतात, पण त्याच्या आधी माझा जाऊन पोचतो असा. तर अशा काही काही गोष्टी मी सुरू केलेल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून मी आपले सगळे संपर्क ठेवायचे. पण कधी कधी येतं की एकाच नावाचे, आजच मला एक अपूर्वा नावाचा फोन आला आणि नंबर मला माहीत नव्हता कोणाचा आहे हा. म्हणजे मी अपूर्वा
म्हटलं कोणची अपूर्वा तू, कारण की अपूर्वा माझ्या 12-13 अपूर्वा आहेत हो, काय करणार आता. मग म्हणे मी बेळगावची. म्हटलं ओ म्हणजे अपूर्वा, संकल्पभूमी का? म्हणे हो संकल्पभूमी. असं आता प्रयत्न करतो जास्तीत जास्त लोकांचं ठेवणे. आणि आज मला खरोखर इतका आनंद आहे की इथे डॉक्टर देगलूरकर आले होते. खरं म्हणजे डॉक्टर देगलूरकर मला वाटतं गेले का ते? हां, त्यांना जायचं असेल घराचे, कारण की आले हेच खूप. कारण त्यांनी इमर्जन्सीच्या काळामध्ये मला मदत करून आम्ही रामदास पेठेमध्ये श्रीराम सांस्कृतिक मंडळ सुरू केलं. त्यांना मी म्हटलं, ते अध्यक्ष झाले आणि त्यांनी आम्हाला सगळं गाईड करून त्यांनी काम पुढे दिलं होतं. ते आज उपस्थित होते. अगदी बिलकुल म्हणजे प्रेम असलं की काय होतात गोष्टी. किंवा मला अभयने सांगितलं की मृणाल आली आहे ना, मृणाल हां कुठे आहे मृणाल? अरे वा वंडरफुल. मृणाल अगदी बिलकुल छोटीशी पोरगी होती तेव्हा आमच्या संस्कार वर्गात येऊन ती मनाचे श्लोक, रामरक्षा, भजन वगैरे सगळं करायची. ती आज उपस्थित आहे, मुंबईवरून आली. मला माहिती नाही, काल माझ्या मनात विचार आला होता की मृणालला कळवायला पाहिजे. मी अभयला फोनही करणार होतो की मला तिचा नंबर पाठव, पण काही नाही, भगवंताची इच्छा होती ना तिने यावं म्हणून. मग ती येऊन पुचली ती. असे संपर्क आहेत ठेवले. एकादशी, हां एकादशी संपर्क खूप मोठा आहे. एकादशी अलार्म क्लॉक असतो एकादशीचा, आदल्या दिवशी बरोबर कळतं दुसऱ्या दिवशी एकादशी आहे. हां एकादशीचा आमचा एक ग्रुप आहे एकादशीचा. तर त्या पण ही सवय मला भानुजींनी लावली बरं. हां हां, कारण मला म्हटलं, मी त्यांना म्हटलं की मी पण एकादशी करायचो, आता सुटलेली आहे. पंचांगवर नसतं अरुणाचलमध्ये, सर पंचांगवर कोण बघेल हो, तेव्हा काही व्हॉट्सअपवर असं काही नव्हतं काही ना इतकं काही. मग ते म्हणे मी कळवत जाईन. मग त्यांनी कळवायला, मग त्यांना म्हटलं तुम्ही बंद करा आता मीच करत जाईन. आणि मग आता मी ते करतो आहे. ते आता माझे मोठे भाऊ, सगळ्यात मोठे भाऊ, ही वॉज व्हेरी पर्टिक्युलर. त्यांनी सगळ्या आमच्या लपालकर, शेंडे, म्हणजे सगळ्यांचे लिहून बरोबर तो सकाळी 5:30ला फोन तरी करेल, नाही तर याला मी तो वारसा हातात घेतलेला आहे. आता मी पाठवणार, कारण की माझ्या भावामुळे मला भावाचाही संपर्क खूप दांडगा. मला वाटतं वेळेचं बघावं लागेल आपल्याला. गप्पा तर मारताच येतील आपल्याला कुठेही. म्हटल्यासारखं बरेचसे प्रश्न न विचारताही तुम्ही उत्तरं दिलेली आहे. तुम्ही ठरलेलं काही आहे राहायला याचं? नाही, असं अजून खूप आहे. असं अजून खूप आहे, पण तरी वेळेच्या मर्यादा राहणारच आहे. त्यामुळे आपण थांबूयात. त्याच्यानंतर प्रत्यक्ष कार्यक्रम झाल्यावरही विश्वाजींसोबत आपण वैयक्तिक संवादातून, गप्पांमधून आणखीन असे प्रसंग जाणून घेऊया. थांबूया. हे आपलं सद्भाग्य आहे की आपण विश्वाजींच्या सान्निध्यामध्ये आहोत. असं म्हणतात ना की चांगल्या लोकांचं सहवास मिळणंसुद्धा नशीब लागतं, तसं आपलं कदाचित चांगलं नशीब आहे. त्यामुळे आपण विश्वाजींच्या सहवासात आहोत. विश्वाजींना काही एक आम्हाला संदेश? नाही, संदेश तर नाही, म्हणजे तुम्ही ते सांगा, पण सगळे सुज्ञ आहेत. नाही, तुम्ही बोलत आहात त्याच्यामध्ये मी फक्त मला एका व्यक्तीची ओळख करून द्यायची आहे, कारण की ती कदाचित कार्यक्रमात राहणार नाही. वयाचे 90 वर्ष पूर्ण व्हायला आलेले आहेत. थांबणार आहेत, अशाही याच्यात ते कार्यक्रमाला आलेले आहेत. थांबणार आहेत. थांबणार आहेत काका तुम्ही? हां, पण आता ओळख करून द्यायला काही नाही. माझा आणि त्यांचा परिचय खूप पहिल्यांदा नव्हता. अरुणाचलचा आता त्याचा काही, पण अरुणाचलच्या मुलाचा संबंध आहे म्हणून सांगतो आहे. वसंतराव पेंढारकर आणि सौभाग्यवती, त्यांच्या दोघंही इथे आले आहेत. खूप खूप आनंद झाला. काल मी त्यांच्याकडे जाऊन आलो, त्यांच्याकडे बसा. आणि यांचा थोडासा प्रसंग सांगून मी सांगतो. आता यांचा माझा परिचय कसा झाला, आता हे तर मुंबईला होते नोकरीला, माझा परिचय कसा झाला आता, तर 1986मध्ये आम्ही अरुणाचलच्या मुलांना घेऊन मुंबई आणि कन्याकुमारी असा आमचा प्रवास होता. आणि मुंबईच्या कार्यकर्त्यांनी असं ठरवलं होतं की आपल्या वेलविसरच्याकडे 2-2 मुलांना ठेवायचं आणि असा सगळा कार्यक्रम करायचा. तर यांच्याकडे 2 मुलं होते आणि ते मग जेवताना ब्रह्मार्पणम ब्रह्मरवी म्हणायचे, प्रार्थना करायचे, भगवद्गीता म्हणायचे. त्यांनी त्यांना विचारलं की कोणी शिकवलं तुम्हाला हे सगळं? तर त्या कोणाने माझं नाव सांगितलं. आता मीच शिकवलं की नाही माहीत नाही बरं, पण म्हणजे त्यांनी सांगितलं विश्वासजीनं शिकवलं म्हणून. आणि मग यांना वा खूप छान वगैरे असं त्यांचं चालू होतं. आणि मग मी जेव्हा महाराष्ट्रात आलो, काही संपर्क नाही, महाराष्ट्रात आलो. आणि महाराष्ट्रात आल्यानंतर 2013मध्ये स्वामी विवेकानंद सार्धशती होती, तेव्हा इथे विवेकानंद व्यासपीठ असं एक संघटन आहे. मुकुंदराव गोरे त्याचे प्रमुख होते. त्यांनी समर्थ हां,
तर त्यांनी एक विवेकानंदांच्यावरती एसे कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केली होती आणि त्याच्यातले काही एसे विवेकानंद केंद्राच्या कार्यकर्त्यांना, आमचे आसनीकर काका होते, जोशी का पुष्कळ लोक होते, आम्हाला दिले होते ते सगळं. आम्ही ते तपासले वगैरे. आणि मग आता श्रमपरिहार होता. श्रमपरिहार परिचय आला तर माझा परिचय करून दिला, विश्वाचा पारकर आता आले आहे वगैरे असं असं. तेव्हा ते मला म्हणाले की अहो मी तुम्हाला शोधत होतो. तर म्हटलं शोधणार कसे, मी तर अरुणाचलमध्ये होतो, आत्ताच आलो आहे मी इथे आता. तेव्हापासून आला आणि तेव्हापासून जेव्हा किंवा मी पुण्यात यायचो तेव्हा वेळात वेळ काढून 5 मिनटं का होईना त्यांच्याकडे मी जायचो आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचो. कारण की ते इतके व्यासंगी आहे आणि कामात सगळं, संघ काय, विश्व हिंदू परिषद काय, विवेकानंद केंद्र काय, सनातन धर्माच्या दृष्टीने जे जे काम त्यांचं इतकं त्यांच्यावरती प्रेम आहे आणि ते इतकं मदत करतात त्यांना. आणि म्हणून त्यांच्याकडे काल वेळात मला असं वाटलं इतकं वय झालं येणं होईल, कारण की मला कळलं काही दिवसावर ते पडले म्हणून. तर म्हटलं बुवा मला जयंताने सांगितलं बहुतेक की पडले, तर म्हटलं कदाचित येणार नाही. म्हणून मी काल संध्याकाळी त्यांच्याकडे गेलो, बुवा तुम्ही आशीर्वाद द्या मला, कारण की हा कार्यक्रम माझ्या दृष्टीने महत्त्वाचा असा आहे की कार्यक्रमाचं पुस्तक खूपच लहान आहे हो, पण एवढा मोठा कार्यक्रम यांनी केला, तुम्ही जरूर या. ते आले. खूप खूप धन्यवाद. थांबूया आपण सगळेजण, कारण विश्वाजींना ऐकायचं तर अजून 1.5 तास 2 तासही पुरणार नाही आहेत. वेळेअभावी थांबायला लागते. नमस्कार. आजच्या मुलाखतीचा संदेश काय, असं विश्वासजींनी मला सांगितलं आहे तुम्हाला सगळ्यांना सांगायला, की तो संदेश ते उद्या सकाळी पहाटे स्टेटसला टाकणार आहे. त्यामुळे जरा लवकर उठून उद्या तो संदेश सगळ्यांनी बघावा. हां, त्यामुळे आज गुरुवार आहे, 17 ऑक्टोबर आहे आणि अश्विनी पौर्णिमा आहे. योग काय आहे तर विश्वाजींचा आज तिथीनं वाढदिवस आहे. 74 वर्ष पूर्ण करून विश्वासजी 75व्या वर्षामध्ये आज पदार्पण करतात. अमृत मिलन सोहळ्याला ही सुद्धा एक छान सुंदर छटा प्राप्त झालेली आहे. 75व्या वर्षात पदार्पण करतायत, वाढदिवसाचं औचित्य आहे म्हणून मग आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी असं ठरवलं की विश्वासजींचा एक छोटासा सत्कार करूया. मग एकटा विश्वासजींचा कसा करायचा सत्कार, सहधर्मचारिणी पाहिजे, थांबू नका, काम करत राहा, असं मनपूर्वक साथ देणारे सहधर्मचारिणी सुजाता वहिनींनासुद्धा मी या निमित्तानं व्यासपीठावरती बोलवतो आणि दोघांचाही सत्कार करायचा ठरवलेला आहे. त्या सत्कार सोहळा आपण तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये करू. हा सत्कार सोहळा करण्यासाठी विश्वासजींचे एक दोस्त आलेले आहेत. आता दोस्त हा तरुणाईचा शब्द आहे, संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते. पण विश्वासजींच्या या सत्कार सोहळ्यासाठी आवर्जून त्यांना विनंती केली आणि त्यांनी तात्काळ ती विनंती मान्य करत ते आलेत. संघाचे ज्येष्ठ प्रचारक असलेले मान्य प्रदीपजी जोशी यांना आणि सुजाता वहिनींना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. प्रदीपजी, सुजाता वहिनी. विश्वासजी तुम्ही बसायचं आहे. आम्ही दोघं जण आसाममध्ये बरोबर, अरुणाचलमध्ये बरोबर काम करतो. मी म्हटलं की प्रदीपजी विश्वासजींचे दोस्त आहेत. प्रदीपजींचा परिचय करून देतो. प्रदीपजी विदर्भातल्या वर्ध्याचे राहणारे, तिथं संघाशी संबंध आला, शाखेत जायला लागले. सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रदीपजी संघाचे प्रचारक निघाले. प्रचारक निघालं की मगाशी जसं विश्वासजींनी सांगितलं की वेगवेगळी दायित्व ज्येष्ठ प्रचारक सांगतात आणि ते पार पाडतात, तसं प्रदीपजींनीसुद्धा जिल्हा प्रचारक, अकोला विभाग प्रचारक, प्रांताच्या जबाबदाऱ्या असं सगळं पूर्ण करत 6 वर्ष 2002 ते 2008 संघाचे तत्कालीन सरसंघचालक पूजनीय सुदर्शनजी यांचं स्वीय सहाय्यक म्हणून त्यांनी 6 वर्ष काम केलं. तो अनुभव गाठीशी असल्यानंतर आसाममध्ये आणि 10 वर्ष अरुणाचल प्रदेशचे, अरुणाचल प्रांताचे प्रांत प्रचारक म्हणून प्रदीपजींनी काम केलेलं. नंतर ते पूर्व क्षेत्राचे क्षेत्र प्रचारक झाले. नंतर अखिल भारतीय दायित्व प्रदीपजींच्याकडे आलं.
ते अखिल भारतीय 2021 ते 2024 सालापर्यंत सहसंपर्क प्रमुख होते आणि या वर्षापासून त्यांच्याकडे अखिल भारतीय सहप्रचार प्रमुख, आधी संपर्क प्रमुख होते, आता अखिल भारतीय सहप्रचार प्रमुख असं प्रदीपजींच्याकडे दायित्व आहे. विश्वाजींच्या 75च्या वाढदिवसाच्या प्रवेशाच्या निमित्तानं त्यांनी सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करणार आहे. भेटवस्तू देऊन सत्कार तर होईलच, आणि अजून एक छोटासा कार्यक्रम या सत्कार सोहळ्यामध्ये व्हायचा आहे. तो विश्वाजींचा आणि सुजाताबाईंचा सत्कार झाल्यानंतर तो आपण पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम करू. हा सत्काराचाच एक भाग आहे, कारण कर्मयोगाच्या 75 साजरी करताना केवळ भेटवस्तू देऊन सत्कार करू नये, तर साजेसं पुस्तकाचं प्रकाशन करून सत्कार करता येईल का, अशी एक वेगळी कल्पना मांडली. तोही पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम आपण करणार आहोत. तर प्रदीपजींना विनंती करतो की त्यांनी विश्वाजींचा आणि सुजाताबाईंचा सत्कार करा. सौभाग्यवती सुजाताबाईंचा सत्कार. विश्वाजींच्या 75व्या वर्षातल्या पदार्पणाचा वाढदिवस साजरा करत असताना भेटवस्तू देऊन सत्काराच्या बरोबरीनंच कार्यकर्त्याची भगवद्गीता म्हटली जाणारं एस.एन. धर यांनी लिहिलेलं स्वामी विवेकानंदांचं समग्र चरित्र हे मराठी प्रकाशन विभागाने पूर्वी प्रकाशित केलेलंच आहे. आजचं औचित्य काय, तर आज त्याच समग्र खंडाच्या 3ऱ्या आवृत्तीचं प्रकाशन, म्हणजे 2 आवृत्त्या पूर्ण होऊन आवृत्ती काही काळ पुस्तकं संपलेलं आहे, ग्रंथ संपलेला आहे असं सांगावं लागत होतं, कार्यकर्त्यांचा रोष पत्करावा लागत होता. पण आजचा योग चांगला जुळून आला आहे. एका कार्यकर्त्याच्या वाढदिवसाच्या दिवशीच कार्यकर्त्यांची भगवद्गीता असणारं एस.एन. धर लिखित स्वामी विवेकानंद समग्र चरित्र 3 खंडात्मक या चरित्राचं प्रकाशन 3ऱ्या आवृत्तीच्या आज करायचं आहे. प्रदीपजींना मी विनंती करतो की त्यांनी या समग्र चरित्राचं प्रकाशन करावं. हा मुद्दाम थोडा वेगळा कार्यक्रम ठरवला होता. प्रदीपजींना अजून एक विनंती आहे की 3ऱ्या आवृत्तीचं प्रकाशित झालेला हा सगळा पहिला पूर्ण संच त्यांनी विश्वाजींना देऊन सत्कार पूर्ण करावा अशी पुन्हा एकदा त्यांना मी विनंती करतो. प्रदीपजी खास या कार्यक्रमासाठी झाले. मगाशी म्हणलं तसं अरुणाचल प्रदेशमध्ये एकत्र काम करत असताना बरोबरीचे अनेक अनुभव प्रदीपजींच्याकडे पण आहेत. विश्वाजींचं अनुभव विश्व उलगडत चाललेलंच आहोत. पुढच्या पुस्तकाच्या माध्यमातून ते दिसणारच आहे. तर आपल्या दोस्ताचा सत्कार करताना, विश्वाजींचा सत्कार करताना आपल्या मनातलं हृदगत प्रदीपजींनी व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आज के सत्कार मूर्ति मान्य विश्वास जी, इस सभागार में भाभी जी और इस सभागार में उपस्थित सभी मातृशक्ति और बंधुवर्ग, विश्वास जी के अनुभव का किताब प्रकाशित हो रहा है, ये विषय जब मुझे मालूम हो गया तो आप जैसी उत्सुकता मेरे मन में भी चल पड़ी।
बोलने में तो विश्वास जी के द्वारा अनेक प्रकार के किस्से मैं भी सुना हूँ, मैं स्वयं भी रहा हूँ, तो मेरे पास भी उस प्रकार के किस्से हो ही सकते हैं। लेकिन लिखने में और वो समाज के बीच में इतनी बड़ी मात्रा में जाने वाले हैं, ये एक प्रकार से सही प्रसंग हमारे बीच में आ रहा है, इसलिए जानकर बड़ी खुशी हो गई। और योगायोग है कि माननीय विश्वास जी का अमृत महोत्सव एक प्रकार से 74 से 75 जाने का आज का दिन भी एक सुवर्ण योग इस विषय के साथ जुड़ गया है। कभी कभी हमारे मन में आता होगा कि जनजातीय समाज के बारे में हम जैसे लोग भी, दूर रहने वाले लोग भी उनको उपयुक्त नहीं मानते। और हम ऐसे मानते कि वो बहुत पीछे है संस्कार की दृष्टि से। लेकिन ध्यान में आता है कि उन्होंने अपने अंतर जगत के परिष्कार करने का जो एक प्रयत्न शुरू किया है, जिसका उल्लेख विश्वास जी अभी उनके मुलाकात में दे रहे थे, वो जो परिष्कार करने का उनका प्रयत्न दिखाई देता है, तब पता लगता है कि वो जो समाज है वो हमारे जैसे ही संस्कृति के कोटि में आता है, कोई अलग नहीं है, वही हमारे नज़दीक है, बहुत नज़दीक आने वाला समाज है। विश्वास जी वहाँ रहे तो उन्होंने ये सब अनुभव का कथन हमारे सामने लाया है। और मैं मानता हूँ कि एक नॉर्थ ईस्ट के बारे में, पूर्वोत्तर भारत के बारे में जो गलत विमर्श खड़ा किया गया है, उसका सही उत्तर ये कथा पढ़ते पढ़ते हमको ध्यान में आएगा। नॉर्थ ईस्ट नैरेटिव क्रिएटेड बाय नॉन नॉर्थ ईस्ट पीपल्स, जिन्होंने नॉर्थ ईस्ट देखा नहीं है, समझा नहीं है, अनुभव नहीं लिया है, पढ़ा नहीं है, ऐसे लोग उसके बारे में बोलते हैं, लिखते हैं, तो ये प्रसंग हमारे सामने आता है। बहुत नज़दीक जाएंगे तो पता चलता है ये जो जनजातीय समाज है ये अपने आप में एक अलग प्रकार का समाज है। वो संगठित समाज है, वो अपने स्तर पर सुसंस्कृत समाज है, वो अपने नियम कानून से बंधा हुआ है, वो अपनी विज्ञान की अपने अपने परिष्कार के प्रयत्न करते रहता है। जब नज़दीक जाते हैं तो एक एक चीज़ों का दर्शन होता है, तब पता चलता है कि शायद यही तो हमारा रूप रहा होगा, हम भी पहले ऐसे ही रहे होंगे, हम भी इस समाज जीवन में चलते चलते थोड़े आगे निकल गए, वो हमारे पूर्व के स्थिति में वैसे ही रहे होंगे। मैं जब पहली बार प्रवास में अरुणाचल के एक मिश्मी जाति के कार्यक्रम में गया तो वहाँ पर उन्होंने कुछ प्रदर्शनी लगाई थी, और प्रदर्शनी में आपको आश्चर्य लगेगा, वहाँ उन्होंने चूहा पकड़ने के 14 प्रकार के ट्रैप लगाए थे। आप कल्पना करिए टेक्नोलॉजी कितनी अलग है, 14 प्रकार के ट्रैप वो चूहा पकड़ने के लिए उपलब्ध करा रहे। भाई केवल एक घिसी पीटी टेक्नोलॉजी पर चलना ऐसा नहीं है, उसमें कुछ ना कुछ प्रयत्न करने का उनका दिशा दिखता है। मैं कार्यकर्ता के घर में गया तो वो थोड़ा बाहर गया था, उसने संदेशा दिया, प्रदीप जी 15-20 मिनट बैठिए, मैं आ रहा हूँ घर में। आदि समाज का घर था, पिताजी शायद स्कूल में नहीं गए थे तो हिंदी तो बोल लेते हैं। नॉर्थ ईस्ट और पर्टिकुलर अरुणाचल में अगर विचार किया जाए तो वहाँ अधिकतम हिंदी बोलने का अभ्यास रहता है। संकोच कर रहे थे, पिताजी मुझे एक मोड़ा दे दिया, मैं बैठ गया, वो बाजू में बाम्बू का कुछ काम करने लग गए थे। संवाद तो शुरू हो गया, तो उनको लगा कि भाषा हमको पूरी हिंदी आती नहीं तो पूरा संवाद कैसे करें। लेकिन जब मैंने उनको कहा कि नहीं आपकी आदि भाषा तो काफ़ी अच्छी है, आदि के 2-4 शब्द मैंने भी उल्लेख किया, तो बोले नहीं हम आदि भाषा को अच्छा रखने के लिए हमारे यहाँ पर प्रयत्न करते हैं। मेरे पहली बार मुझे आश्चर्य लगा कि उन्होंने मुझे बताया कि आपके हिंदी में सुगंध दुर्गंध 2 ही गंध है, लेकिन आदि भाषा में 6 प्रकार के गंधों के शब्द हैं। यानी अपनी भाषा को अधिक समृद्ध करने का प्रयत्न करने वाला समाज दिखाई देता है। शायद हम लोग इसके बारे में अधिक जानते नहीं, उनका कभी हमारे सामने प्रकटीकरण नहीं हुआ। जब नज़दीक जाते तो पता चलता है कि वो भी अपनी भाषा को समृद्ध करने के लिए कुछ ना कुछ नए प्रकार के प्रयत्न करते हुए दिखाई देते।
तो इस प्रकार के समाज में काम करने का एक अच्छा अनुभव का कथन उसमें हमको विश्वास जी के जीवन से प्रवास में हमको मिला है, पुस्तक रूप में भी वो आया है। कठिन क्षेत्र तो है ही, सब मानते हैं कठिन क्षेत्र है, दुर्गमता है, लेकिन नॉर्थ ईस्ट में जब काम करने जाते हैं तो सबका अनुभव ऐसा है कि वहाँ काम करने के बाद वो ऐसा हमको लगता है कि ये हमारा गोल्डन पीरियड है, ये हमारे जीवन का सबसे बड़ा सुवर्ण क्षण यहाँ पर जा रहा है। सीखने को बहुत मिलता है। अगर कहीं हम अगर इस भावना में जाएंगे कि हम वहाँ के लोगों को सिखाएंगे तो गलती हो जाएंगे। हमको सीखना है और वो दिखता है, सुनने को मिलता है। वो एक बहुत ऑर्गेनाइज सोसाइटी है। किसी का घर जल गया तो 24 घंटे में नया घर बना लेते हैं, सारा समाज जुट जाता है, सारे गांव में एक कम समय में उसका गांव काम का वितरण होता है, तुरंत घर बना देता है। इतनी वेल ऑर्गेनाइज सोसाइटी है, अपनी न्याय व्यवस्था चलाती है। मुझे लगता है धीरे धीरे ऐसे विषयों को समझकर अपने सामने प्रस्तुत करने का एक बहुत बड़ा प्रयास विश्वास जी ने अपने जीवन में जो अनुभव लिया है वो पुस्तक रूप में आना है। और मैं भी मानता हूँ कि एक लंबा कालावधि उनका रहने के कारण पुस्तक के बाहर भी उनके पास बताने की चीज़ें बहुत सारी है। और विश्वास जी ने ये भी हमको एक प्रकार से बताने की चेष्टा की है कि भगवान हमारे साथ में है। अलग अलग विषयों में काम करते समय ये बारंबार अनुभव आता है कि जो धारणा लेकर हम जाते हैं, समाज की एक अलग प्रकार की पवित्रता वहां पर दिखती है, स्वागतशीलता दिखती है। एक बार अपना मान लिया तो अपने लिए जी जान देने के लिए तैयार होते हुए दिखते हैं। वही तो चाहिए, आत्मीयता का स्तर वही तो बढ़ते रहता है। मुझे लगता है ये स्वरूप वहां पर जल्दी जल्दी दिखाई देता है। और आज तो अनुभव के आधार पर हम सब लोग बोल ही सकते हैं कि अभी जो कठिनाई कुछ काल में वहां पर आई होगी, कुछ अंग्रेजों के अपप्रचार के कारण पर वहाँ पर चली होगी, वो कठिनाई अभी दूर जाती हुई दिखाई देती है। अभी पढ़ाई लिखाई में वो लोग हमसे भी आगे आ रहे हैं। वर्जिन है, बहुत अच्छे से काम पढ़ाई लिखाई में विवेकानंद केंद्र के जो स्कूल का जो एक प्रकार से रिपोर्ट कार्ड कह सकते हैं, काफ़ी बड़ी मात्रा में दिखाई देता है कि नई पीढ़ी इस दृष्टि से आगे जाने वाली दिखाई देती है। अपने समाज के कुछ विषयों को लेकर अध्ययन करते हुए उसको समाज के सामने प्रस्तुत करना, इसकी भी स्पर्धा वहाँ पर लगी हुई है। मेरे परिचित एक वहाँ की लड़की है लिकामुनि खामती, उसने नृत्य के मुद्राओं के विषयों पर पीएचडी की है। और केवल अपने समाज के जनजाति के आधार पर नहीं, उन्होंने पूरे नॉर्थ ईस्ट का किया। तब ध्यान में आ गया कि नॉर्थ ईस्ट के लगभग 58 जनजातियों के नृत्यों का संकलन उन्होंने मुद्राओं के आधार पर जो किया वो समानता के आधार पर चलता है। तो शायद हमारी संस्थाएं बहुत पहले काम की होगी, अनेक सालों से ये क्रम कैसे चला होगा। इतनी समानता है, मुद्रा तक सिखाने की, नृत्य बताने की, नृत्यों में उस प्रकार के संदेश देने की कल्पना किसने रखी होगी। ऐसे विषयों पर अध्ययन करने का वहाँ का अपना समाज का काम भी चल रहा है। शायद हमको पता है वहाँ पर क्रिश्चियनिटी बढ़ती है, लेकिन मैं ऐसा मानता हूँ, आप सब लोग अनुभव के आधार पर यही बोलेंगे कि कोई नया आ गया तो उसको स्वागत कर लेते, सीखते हैं। हमारे लोग बीच के काल में नहीं गए, अभी जाना शुरू हो गया, उसके कारण हमारा बहुत बड़ी मात्रा में स्वागत हो रहा है। समाज के बीच में एक समाज शक्ति का रूप लेकर वहाँ का जो स्वधर्म बचाव का जो एक प्रकार से आंदोलन चल पड़ा है, मूवमेंट चल पड़ा है, नए नए प्रकार के काम के प्रकार चल पड़े हैं, वो दिखाई देते हैं कि बड़ी मात्रा में इस प्रकार के काम का अनुभव वहाँ पर बहुत गति से आगे आ रहा है। और ये शक्ति समाज के सकारात्मक, विकासात्मक, सृजनात्मक विषयों को लेकर चलेगी। उसका अनुभव मुझे लगता है विश्वास जी ने अपने पुस्तक में देने का प्रयत्न किया है। मैं भी ये मानता हूँ कि विश्वास जी ने अपने लंबे अनुभव के समय में एक परिश्रम की पराकाष्ठा की है। एक प्रतिकूलता में अड़िग रहने का उन्होंने एक प्रकार से अपने काम के प्रति अड़िग रहने का स्वभाव भी उन्होंने वहाँ पर व्यक्त किया है। सर्वसमावेशकता, सबको साथ लेकर चलने का स्वभाव वहाँ पर उनका रहा है, इसलिए वो बड़ी लंबे कालावधि में कभी किसी से टकराव नहीं आया। उन्होंने उसका भी उल्लेख किताब में किया है। और उसके साथ साथ जब उसे जैसा उन्होंने उल्लेख किया कि भगवान साथ में है,
आध्यात्मिक विचारधारा के आधार पर जब हम काम करते हैं तो हमको कोई द्वंद्व नहीं है। हम किसी के द्वेष के लिए काम करने, ईर्ष्या के लिए काम करने वाले नहीं हैं। हम अपने भगवान के साधक, भगवान के एक प्रकार से माध्यम बनकर काम करने वाले रूप में वहाँ पर खड़े हो जाते हैं। उसका अनुभव विश्वास जी ने वहाँ के जीवन में बड़ी मात्रा में हमको एक प्रकार से पुस्तक रूप में देने का प्रयत्न किया है। मैं इस कार्यक्रम के निमित्त विश्वास जी को आगे के जीवन के लिए लंबे लंबे जीवन की शुभकामनाएं देता हूँ और उनके अनुभव का और मार्गदर्शन का एक प्रकार से छत्र ये लंबे समय हमारे साथ चलता रहे। कार्यकर्ता इसकी अपेक्षा लेकर आपके साथ चलता है और आप सभी को इस कार्यक्रम में मुझे बुलाया, यहाँ के संयोजक ने मुझे बुलाया, इसलिए आप सभी को धन्यवाद देता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद प्रदीप जी। पहिला भाग संपायचा आहे आणि दुसऱ्या भागाची सुरुवात व्हायची। अरुण रंग पुस्तकाच्या प्रकाशनाच्यासाठी दुसरा भाग सुरू होणार आहे। तत्पूर्वी समग्र चरित्राच्या 3ऱ्या आवृत्तीचं प्रकाशन झालं, त्याचा पेढा आपल्या सगळ्यांपर्यंत येणार आहे, त्याचा आस्वाद घ्यावा। तोपर्यंत रंगमंचावरती पुढच्या कार्यक्रमाची तयारी करू। या निमित्तानं तरुण कार्यकर्त्यांना एक विनंती आहे की अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते मागे उभे आहेत किंवा खाली बसलेत। तरुण कार्यकर्त्यांना जर आपल्या शरीराची श्रीमंती दाखवायची असेल, मांडी घालून खाली बसायचं असेल, तर या ज्येष्ठ लोकांना बसायला जागा द्या आणि तरुण मंडळींनी छान मांडी घालून ताठ खाली आसनस्थ व्हायला हरकत नाही। तर रंगमंचावरची व्यवस्था आपण बदलूयात। तोपर्यंत पेढा येईल, तोंड गोड करा आणि पेढ्याचा आस्वाद घ्या। कार्यकर्ते आपल्यापर्यंत पेढा घेऊन येतील। कार्यक्रम हाऊसफुल झाला आहे, जायला जागा नाही आहे, पण एकमेकांना पेढा भरवा असं पण त्याच्यामधलं आपल्याला करता येईल। तर पेढ्याचा आस्वाद घ्या आणि पुढच्या कार्यक्रमासाठी आपण सगळेजण तयार होऊ। मंचावरच्या सगळ्यांना विनंती।